आनंदाचं झाड. आमच्या शेवग्याला सुंदर हिरवट पोपटी नाजूक पालवी फुटली होती. झाड जोमानी उंच उंच वाढत होतं. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली आणि फांद्यांना मोहोर फुलला. पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोसच्या घोस झाडांवर लोंबत होते. आमचा शेवगा खूप छान बहरला. एक दिवशी शेजारच्या काकू म्हणाल्या, दारात शेवगा लावला की घरात भांडणं होतात, तोडून टाका हे झाड तुम्ही. पण आई म्हणाली, झाडं ती सगळी सारखीच. उलट झाडं किती परोपकारी असतात, ती कशाला आपल्यात भांडणं लावतील. झाडं आपल्याला फळं देतात, फुलं देतात, सावली देतात, पक्ष्यांना घरं देतात, आधार देतात. मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, तोडण्यासाठी नाही. काकू म्हणाल्या, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडण होणार. आई म्हणाली, नेऊ देत नेल्या तर, खाण्याचीच वस्तू. झाडाला शेंगा असेपर्यंत लोकांचं लक्ष जाणारच तिकडे. हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर रंगीबेरंगी पक्ष्यांचा नेहमी थवा येत होता. शेवगा म्हणजे माझ्यासाठी निसर्गाचा अनमोलच ठेवा झाला होता. त्यामुळे मला कितीतरी पक्ष्यांची अगदी जवळून ओळख झाली. शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसांवर रुंजी घालत गुंजारव करणाऱ्या जांभळट काळ्या टप्पोऱ्या भुंग्याची व माझी भेट झाली.